कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या दुसऱ्या टप्प्यातील रस्ता नूतनीकरण कामाला सुरुवात झाली आहे। तळेरे ते गगनबावडा या 21 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे। या कामाबाबत कोकणसात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर व वैभववाडी करस्पॉन्डंट श्रीधर साळुंके यांनी घेतलेला आढावा पाहूयात। कोकण आणि कोल्हापूर याला जोडणारा सगळ्यात महत्त्वाचा घाट म्हणजे हा करूळ घाट। करूळ घाट हा निसर्गरम्य तर आहेच, परंतु करूळ घाटाच्या वर असलेल्या गगनगिरी महाराजांच्या आश्रमामुळे या घाटातून नेहमी वर्दळ असते। हा घाट कोल्हापूरला जाण्यासाठी जवळचा थोडासा मार्ग, थोडासा सोयीस्कर मार्ग, अत्यंत निसर्गरम्य मार्ग आणि थोडंसं लवकर या घाटाने कोल्हापुरात पोहोचता येते। म्हणून याच घाटाने नेहमीची रहदारी, नेहमीची जाणारी माणसं, एरवी दैनंदिन कामकाजासाठी जाणारी माणसं याच घाटाचा वापर करतात। परंतु गेली काही वर्ष या घाटातल्या रस्त्यांमुळे या घाटातून जाणाऱ्या जे प्रवासी आहेत, जे वाहतूकदार आहेत, त्यांच्या अक्षरशः नाकी नऊ आलेले आहेत। सतत पडणारे खड्डे, आणि ते खड्डे म्हणजे एवढे मोठे खड्डे की त्याच्यातून वाहन काढताना या खड्ड्यातून काढू की त्या खड्ड्यातून काढू अशी अवस्था झालेली असते। कित्येक वेळेस या मोठ्या खड्ड्यांमध्ये मोठे मोठे कंटेनर किंवा एसटी सारख्या गाड्यासुद्धा अडकल्यामुळे लांबच लांब रांगा त्या वाहतूक खोळंबल्यामुळे सुद्धा झालेल्या आहेत। आणि मग कसा तरी JCB आणून ती गाडी बाजूला करून या रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती सुरळीत करण्यात आलेली आहे। एरवी पावसाळ्यामध्ये या घाटामध्ये जर कधीतरी लँडस्लाईड झालं, एखादी दरड कोसळली तरच केवळ 4-5 तासांसाठी बंद राहणारा घाट नंतर मात्र कित्येक दिवसांसाठी केवळ इथून वाहतूक नको किंवा इथून वाहतुकीला कंटाळा येतो म्हणून बंद किंवा सुनसान होऊ लागलेलं आहे। आणि हे सगळंच बघून आत्ता या घाटाच्या पूर्ण रुंदीकरण आणि या घाटातून जो जाणारा रस्ता आहे त्याचं काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू झालेलं आहे। आणि हे काम कसं होणार आहे, काय होणार आहे याची सगळीच माहिती आमचे इथले वैभववाडीचे बातमीदार श्रीधर, वैभववाडीतला तू आहेस, वैभववाडीतला हा घाट, हा जो करूळ घाट आहे तू सातत्याने बघितलेला आहेस, या घाटातून तू देखील वाहतूक करत असतोस। काय परिस्थिती होती अगोदरची, आत्तापर्यंतची काय परिस्थिती, काय सांगशील? नक्कीच मॅडम, हा घाट जो करूळ घाट आहे हा सर्वात म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या 4 घाट आहेत त्या घाटमार्गापैकी सर्वात सुरक्षित आणि वाहतुकीस सुरक्षित असणारा हा घाटमार्ग आहे। या घाटमार्गात आपण तसं पाहिलं तर दिवसा साधारण 34 ते 35 हजार मेट्रिक टन वाहतूक या घाटमार्गे होते। कारण कोल्हापूर असेल, कोल्हापूर गोवा हा जो आपला महामार्ग आहे त्याला जोडणारा हा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणून हा घाट ओळखला जातो। परंतु गेले काही वर्ष आपण ह्या घाटमार्गाची जी अवस्था पाहिली तर अगदी दयनीय अवस्था झालेली होती। आता हा राष्ट्रीय महामार्गाकडे हा घाटमार्ग आता हस्तांतरित झाला आहे। तत्पूर्वी तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होता। मात्र राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हा महामार्ग गेल्याच्यानंतर याची जी अवस्था होती याच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष झालेला होता आणि हा महामार्ग पूर्ण खड्डेमय झाला होता। त्यामुळे गेले 3 ते 4 वर्ष या महामार्गावरून वाहतूक करणं अगदी धोकादायक बनलं होतं। त्यामुळे तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की हा घाटमार्ग गेल्या काही वर्षापासून वाहतुकीला म्हणजे धोकादायक होताच, म्हणजे वाहन चालक याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत होते। त्यामुळे जो हा महामार्ग महत्त्वाचा महामार्ग होता हा दुर्लक्षित झालेला होता। आता या महामार्गाच्या म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाकडून या मार्गाच्या नूतनीकरणाचं रुंदीकरण, काँक्रिटीकरण हे काम होतं आहे। 250 कोटी रुपये याला मंजूर झालेले आहेत आणि मागील वर्षी त्याची निविदा प्रक्रिया सुरू झाली आणि आता घाटमार्गाला प्रत्यक्ष सुरुवात झाली। एक म्हणजे इथल्या महामार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांसाठी आणि सिंधुदुर्ग असेल किंवा कोल्हापूर जिल्हावासियांसाठी ही एक आनंदाची बाब आहे की या महामार्गाचं कुठेतरी नूतनीकरण होतं आहे। आणि ही एक बाब व्यापाऱ्यांसाठी असेल, पर्यटकांसाठी असेल, एक
आनंदाची बाब आहे. बरोबर, नक्कीच व्यापाऱ्यांसाठी, पर्यटकांसाठी आणि वाहतूक करणारे जे नेहमीचे आहेत त्यांच्यासाठी निश्चितच ही आनंदाची बाब आहे. आता जसं तू म्हणालास की गेली कित्येक वर्ष हा घाट खड्डेमयच राहिलेला आहे आणि ते खड्डे असे असायचे की ते टाळू न शकणारे असे खड्डे असायचे. परंतु आता जेव्हा हे कॉन्क्रिटीकरण ज्याचं होतं आहे, कारण आत्तापर्यंत जो काही झाला त्याचं डांबरीकरण होत होतं, परत खड्डे पडत होते. साधारणतः इथल्या जमिनीचा पोतच असा आहे की एक पाऊस पडला की पुन्हा ते खड्ड्यांना सुरुवात, असंच काहीचं चित्र असायचं. आता नक्की कशा पद्धतीने ह्या रस्त्याची डागडुजी होणार आहे, रुंदीकरण होणार आहे? मॅडम, आता जो हा महामार्ग आहे त्यातला करूळ घाट आहे, हा 10 किलोमीटर लांबीचा मार्ग आहे. त्यात पूर्णतः काँक्रिटीकरण होणार आहे. हा पहिल्या टप्प्यातला आहे. त्यानंतर करूळ ते नाधवडेपर्यंत 6 किलोमीटरचा जो टप्पा आहे जो अत्यंत खराब झालेला आहे, त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे. घाटमार्गातली जे रस्त्याची रुंदी आहे ती 7 मीटर लांबीचा जो रस्ता आहे तो काँक्रिटीकरण होणार आहे पूर्णतः. आणि जो घाटमार्गाच्या खाली आहे करूळ ते नाधवडेपर्यंत त्याची 17 मीटर लांबी आहे, त्याचं काँक्रिटीकरण होणार आहे. आणि उर्वरित जो भाग राहणार आहे तो पुढच्या टप्प्यात असणार आहे. म्हणजे एकंदरीत जो तरळे ते गगनबावड्यापर्यंतचा जो महामार्ग आपला आहे त्यातल्या 16 किलोमीटर लांबीच्या रस्त्याची पहिल्या टप्प्यात काँक्रिटीकरण हे या वर्षीपासून सुरू होतं आहे आणि येत्या 6 महिन्यात ते काम पूर्ण होण्याची शक्यता देखील अधिकाऱ्यांकडून वर्तवली आणि त्या दृष्टीने काम देखील सुरू झालेलं आहे. बरोबर. एकूणच जर बघितलं तर करूळ घाट म्हटला की बऱ्याच वेळेस पावसाळ्यात एखाद्या ठिकाणी दरड कोसळून इथली वाहतूक ठप्प होत असेल. मग हे जे दरड प्रवण क्षेत्र आहे किंवा जिथे दरडी कोसळण्याची नेहमी दरडी कोसळण्याची संभावना असते, अशासाठी काही विशेष प्रयोजन केलेलं आहे का? आणि त्याच्यासाठी काही वेगळं इथे म्हणजे काय कुठल्या टीमकडून किंवा काय त्याची पाहणी करण्यात येते? नक्कीच हा प्रश्न महत्त्वाचा मॅडम की करूळ घाटा मार्ग हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे आणि या महामार्गावरती अनेक वाहने असतात आणि पावसाळ्यात दरड कोसळण्याचं प्रमाण हे सर्वात जास्त ह्या महामार्गावर असतं. आणि त्यामुळे आता जो नूतनीकरणाचं काम सुरू आहे ते एक तज्ज्ञ टीम आहे ती या महामार्गाच्या कामात आता सध्या त्यांचं सर्वेक्षण चालू आहे या महामार्गावरती. त्यांच्याकडून ठिकठिकाणी मातीचे नमुने घेतले जातात आहेत की जे दरड कोसळणारी जी क्षेत्रं आहेत त्याची पाहणी केली जाते आणि त्यावरती ज्या काही उपाययोजना आहेत ती संबंधित विभागाकडून करण्यात येत नाही. त्याचं सर्वेक्षण आता सुरू आहे. एक टीम आहे ती आता आपण बघितली तर घाटात त्याचं काम सुरू आहे आणि ते सर्वेक्षण होऊन त्याच्यावरती उपाययोजना देखील केली जाणार आहे. वाहतूक करणारे खड्ड्यामुळे गाड्या इकडे तिकडे झोला मारतात, पूर्ण वरटक मारा अडचण, सगळी अडचण येते या खड्ड्यामुळे. आता रस्ता नवीन काम सुरू होतं आहे त्याबद्दल काय सांगा? एक नंबर भारी काम होतं चालू आहे. काम चांगला रस्ता चालू झाला तर परवडेल. रस्ता लई खराब आहे. आमच्या गाड्यांचे कामं निघतात, पाटे बेटे तुटतात, मेंटेनन्स होतो आमचा जास्त आणि खूप त्रास होतो आणि मेंटेनन्स जास्त होतो, भाड्यापेक्षा जास्त आमचे पैसे जास्त जातात. आम्ही महिन्यातून 2-3 वेळा इकडं असतो आणि खूप त्रास होतात. पाण्या पावसाचं बी आणि खड्डे जास्त झालेत, गाडी पलटी व्हायची भीती वाटते. आता काम जर चालू झालं तर फास्ट काम काय नाही, लवकर करावं आमची एवढी अपेक्षा आहे गाडीवाल्यांची, बाकी काही नाही. त्यांनी आम्हाला दुसरा व्यवस्था मार्ग दाखवून द्यावा, आम्ही त्या मार्गाने प्रवास करू. पण होत असेल चांगलं तर आमची चांगली अपेक्षा आहे. 4 महिने आम्ही त्रास सहन करू. आता एवढं जर त्रास सहन केला तर आता आम्ही माझ्या पाठी जो दिसतोय तो सुप्रसिद्ध असा गगनगड आहे. गगनगिरी महाराजांचा आश्रम देखील तिथे आहे. अत्यंत सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. अनेक श्रद्धाळू भाविक तिथे गगनगिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी सातत्याने जात असतात. आणि हा जो रस्ता आहे हा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे गगनगिरी महाराजांच्या आश्रमापर्यंत पोहोचण्यासाठीचा. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये हाच रस्ता खड्डेमय झाल्यामुळे त्या भाविकांची कुठेतरी थोडीशी निराशा होते किंवा त्यांना ह्या खड्डेमय रस्त्यातून जावं लागते किंवा त्यांना पर्यायी रस्त्यांचा सुद्धा अवलंब करावा लागतोय. नक्की काय आहे? काही लोक जे आहेत ते आमच्या प्रतिनिधीशी सुद्धा बोललेले आहेत. आमचा जो श्रीधर साळुंखे वैभववाडीचा प्रतिनिधी आहे त्याच्याबरोबर त्यांनी बऱ्याच वेळेस या संदर्भामध्ये त्यांचं बोलणं झालेलं आहे. श्रीधर, एकूणच काय सांगशील? हा जो काही गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे तिथे जाणारे अनेक भाविक या रस्त्याने जात येत असतात.
काय त्यांचं तुमच्याबरोबर संभाषण होते आणि जर हा जर रस्ता नसेल तर त्यांना पर्यायी रस्ता कुठला आहे का? बरोबर आहे मॅडम की कोकणातले बरेचसे भक्त आहेत ते गगनगिरी महाराजांचे भक्त आहेत आणि बरेचशी लोक आपल्या कोकणातून सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, अगदी गोव्यापासूनची लोक या गगनगिरी मठावरती येत असतात. तिथले ते भाविक आहेत, भक्त प्रत्येक कार्यक्रमाला तिथे असतात. पण गेले काही वर्ष हा जो महामार्ग आपला आहे तो नादुरुस्त असल्यामुळे, खड्डेमय असल्यामुळे त्यांची कुठेतरी कुचंबणा या मार्गामुळे होत होती. आता या महामार्गाचं काम सुरू झालं आहे, त्यामुळे पुढील 4 महिने हा घाट बंद राहणार आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात येतं. मात्र असं असलं तरी किमान 6 महिने तरी हे काम करायला लागण्याची शक्यता आहे, जी तज्ज्ञ मंडळीकडून सांगण्यात येते. प्रशासनाकडून जरी 4 महिन्याची मुदत सांगितलेली असेल तर तरी देखील हा घाट किमान 6 महिने बंद राहणार आहे. त्यामुळे भाविकांसाठी ती एक कुठेतरी चिंताजनक बाब आहे की जो हा महामार्ग गेले अनेक वर्षापासून खड्डेमय होता आणि आता तो घाटमार्ग पूर्णतः बंदच राहणार आहे. मात्र त्यासाठी एक दुसरा पर्याय आहे, तो म्हणजे भुईबावडा घाटमार्ग आहे, जो वैभववाडी उंबर्डे भुईबावडा मार्गावरून गगनगिरी गडापर्यंत पोहोचतो. तिथपर्यंत भाविकांना तिथपर्यंत जाता येईल, गगनगिरी महाराजांचं दर्शन देखील घेता येईल. त्यामुळे भाविकांची कुठेही त्यांच्या भक्तीत किंवा खंडता येणार नाही किंवा अडचण होणार नाही. त्यांनी त्या घाटमार्गाचा अवलंब करावा. नक्कीच. एकूणच जर आता बघितलं तर या घाटाची निसर्ग शोभा ही जी आहे ती अवर्णनीयच आहे. पाऊस जर असेल किंवा पावसाळ्यामध्ये ह्या घाटाचं जे सौंदर्य असते ते अप्रतिम असं असते. म्हणजे इथे येणारा जो पर्यटक आहे किंवा सर्वसामान्य माणूससुद्धा आहे तो इथे 5 मिनिटं ह्या दरीमध्ये किंवा एकूणच हे निसर्ग सौंदर्य बघण्यासाठी कुठेतरी थांबतो आणि हे सौंदर्य आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेत असतो. त्याचप्रमाणे वळणावरती इथे छोटे छोटे धबधबे देखील असतात आणि तिथे काही पर्यटक, आपली कुटुंबवत्सल माणसं इथे आपल्या छोट्या छोट्या मुलांना घेऊन त्या धबधब्यांमध्ये सुद्धा डुंबण्याचा आनंद घेतात. बघतोय आपण पक्ष्यांचा सुंदर किलबिलाट देखील या घाटामध्ये आहे. या घाटातलं हे जे काही निसर्ग सौंदर्य आहे, आता तू म्हणतोयस 4 महिने त्याला 6 महिने लागतील, तोपर्यंत कदाचित पावसाळ्याचा हंगाम सुरू होईल. मग एकूणच यासाठी हे जे काही रुंदीकरण करण्यात येतंय त्याची बाधा याला येईल असं तुला वाटते का? बरोबर आहे हा प्रश्न. एकंदरीत आपण जर बघितलं तर हा घाटमार्ग वाहतुकीस ज्या पद्धतीने सुरक्षित आहे, त्याचबरोबर या घाटाचं जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते येथील पर्यटकांना, वाहन चालकांना भुरळ घालणार आहे. आपण जर पावसाळ्यातून ह्या घाटमार्गाने जर प्रवास केला असेल तर ह्या घाटमार्गामध्ये जवळजवळ 15 ते 20 धबधबे आहेत की जे ओसंडून वाहत असतात, जे पाऊस सुरू झाला ते पाऊस संपेपर्यंत. त्यामुळे जो पर्यटक असेल घाटमार्गावरून खाली येणारा किंवा वरती जाणारे, त्यांना मनमुराद आनंद ह्या धबधब्यांचा नेहमी होत असतो. आणि आपण आता बघितलं तर हा घाटमार्ग आता काम त्याचं सुरू झालेलं आहे. साधारण 4 महिने आपल्याला प्रशासनाकडून जरी सांगण्यात आले तरी ते काम लांबण्याची शक्यता आहे, कारण पावसाळा आहे, घाटमार्गात काम करणं थोडं कठीण आहे. त्यामुळे ह्या वर्षी जो पर्यटनाचा मोसम असेल त्या मोसमात येथील पर्यटन बहरेल की नाही याची देखील शंका आहे. मात्र एकंदर जे काही रुंदीकरणाचं काम जे सुरू आहे त्या रुंदीकरणाच्या कामामुळे कुठेतरी धबधब्यांना बाधा येण्याची देखील दाट शक्यता आहे. कारण बरेचसे आपण बघितलं आता आपल्या पाठीमागे जे काम रुंदीकरणाचं सुरू आहे त्यात दरडी तोडण्याचं, म्हणजे रुंदीकरणाच्या कामासाठी दरडी तोडण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे जे काही निसर्गनिर्मित जे धबधबे आहेत त्यांना कुठेतरी काही प्रमाणात बाधा देखील येण्याची शक्यता आहे. मात्र प्रशासन त्यावरती काय उपाययोजना करते का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कारण हा घाट जेवढा वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे त्याचवेळी तो वर्षा पर्यटनासाठी देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. मोठ्या प्रमाणात पर्यटक या घाटमार्गात पावसाळ्याच्या हंगामात येत असतात. त्यामुळे प्रशासनाने एकीकडे घाटाचं रुंदीकरण, नूतनीकरण, काँक्रिटीकरण करत असताना दुसरी बाजू देखील पाहणं महत्त्वाचं आहे की या घाटात जे काही निसर्गनिर्मित पर्यटन स्थळं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ धबधबे आहेत, त्याला कुठेही बाधा या कामात होता कामा नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. निश्चितच श्रीधर, तू म्हणालास ते बरोबर आहे की निसर्गनिर्मित जी पर्यटन स्थळं आहेत ती अबाधित राहिली पाहिजेत. कारण आपण बघतो विकास हा झालाच पाहिजे, रस्ता हा सुद्धा झाला पाहिजे, कारण खड्ड्यांमधून किती दिवस आपण प्रवास करणार. परंतु हे नूतनीकरण, हे आधुनिकीकरण करताना कुठेही याचा जो चार्म आहे, ह्याचं जे ह्याचं सौंदर्य आहे त्याला कुठेही बाधा येता कामा नये, ही जी भावना आहे ती निश्चितच रास्त आहे. आणि हे कसब या बहुतेक ठेकेदाराचं आहे की हे सगळ्या ह्या भावना लक्षात घेऊन या घाटाचं काम कसं करतोय. कारण जनरली आपण बघतो जिथे रस्ता रुंदीकरण, काँक्रिटीकरण होते तिथे पहिल्यांदा ती आजूबाजूच्या झाडांची कत्तल, त्याच्यानंतर तो रस्ता आणि त्या रस्त्याचा रखरखाट एवढंच आपण बघतो. परंतु हे एकूणच असं निसर्गरम्य वातावरण
ते तसंच राहावं आणि या घाटाची निसर्गशोभा तशीच राहावी याच्यासाठी थोडीशी कळ आपल्या सिंधुदुर्गवासियांना थोडीशी सोसावी लागणार आहे. परंतु त्याचं फलित असेल ते निश्चितच चांगलं असणार आहे असे आपण आशा करूया. काय सांगशील या संदर्भात? नक्कीच म्हणजे आता घाटाचं रुंदीकरण होतं आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे की विकास होत असताना काही प्रमाणात म्हणजे नैसर्गिक संपत्तीची हानी होते, पण ते जरी झालं तरी आपल्याला थोडी कळ सोसावी लागेल, कारण काहीतरी चांगलं घडण्यासाठी काहीतरी सोसावं लागतं असं जे आहे. म्हणजे या उक्तीप्रमाणे आपल्याला म्हणजे आता घाट चांगला मार्ग होण्यासाठी थोडंफार काहीतरी इकडे तिकडे 19-20 होणार हे धरूनच चालावं लागेल. मात्र हे जरी घडलं तरी लोकांना किंवा इथला जो आता ठेकेदार आहे त्याने एक एवढी काळजी घ्यावी की जे निसर्गनिर्मित जे काही पर्यटन स्थळं आहेत, जी धबधबे आहेत ती अबाधित राखावी आणि इथून जो वाहन चालक आहे त्यांना प्रवास सुरक्षित व्हावा. त्याचबरोबर इथून प्रवास करताना तो आनंददायी मनमुरादपणे आनंद त्याचा पर्यटनाचा येथील निसर्गाचा घेता यावा, त्याला कुठेही बाधा त्यांच्याकडून होऊ नये याची काळजी त्यांनी घ्यावी असं एकंदरीत इथल्या वाहनचालक असेल किंवा येथील ग्रामस्थांचं नागरिकांचं देखील म्हणणं असं आहे. नक्कीच आपण बघितलं करूळ घाटाचं शेवटी बहुप्रतीक्षेनंतर नूतनीकरण किंबहुना रुंदीकरण आणि त्याचं कॉन्क्रिटीकरण सुरू झालेलं आहे. त्याला अत्यंत चांगला मुहूर्त देखील मिळालेला आहे. आत्ताचा जो काय हा मोसम आहे हा देखील चांगला आहे. 4 महिन्यात म्हणजे पावसाळ्याच्या अगोदरच किंबहुना या रस्त्याचं या घाट रस्त्याचं रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरण होणार आहे. नेहमीच या रस्त्याने जाणारा माणूस असतो तो जेव्हा खाली जामदारवाडीपर्यंत येतो किंवा खाली चेकपोस्टपर्यंत येतो तो सांगतो की हा घाट नको रे बाबा. परंतु याच्या पुढे हा रस्ता 4 महिन्यानंतर 5 महिन्यानंतर जेव्हा पूर्ण होईल त्यावेळेस इथून येणारा जो पर्यटक असेल, इथून येणारा जो वाहतूकदार असेल, इथून येणारा जो सर्वसामान्य नागरिक असेल तो म्हणेल तर जावं तर करूळ घाटानेच. आणि निश्चितच असंच काम या घाट रस्त्याचं होईल आणि त्याचं निसर्ग सौंदर्य तसंच अबाधित राहील अशी आपण आशा करूया. गेली कित्येक वर्ष खड्ड्यांचा त्रास सहन केलेला आहे. फक्त आता 4 महिन्यांचा 5 महिन्यांचा अवधी आहे. बघूया 5 महिन्यानंतर या घाटाचं सौंदर्य आणि इथला प्रवास जो आहे तो किती आणि कसा सुखकर होतो ते. त्यावेळेस आम्ही तुम्हाला नक्कीच या रस्त्याचं पुन्हा एकदा काय झालेलं आहे ते दाखवणार आहोत. परंतु आत्ता सध्याला तरी इथेच थांबतोय. या घाट रस्त्याचं काम निश्चितच चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल आणि तो असाच सुंदर घाट रस्ता आपल्याला सगळ्या सिंधुदुर्गवासियांना वाहतुकीसाठी खुला होईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.